नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये एक सुपरकेन नर्सरी बनवलेली आहे. त्याचा रिझल्ट पहा कसा आलेला आहे. साधारणपणे आता याला 14 दिवस झाले. अशा प्रकारे हे कोंब निघालेत. हे पहा, असे कोंब आहेत. हे बघा, आता हे पानं निघायला चालू झालेत. अशा प्रकारे अशी एक सुपरकेन नर्सरी आपण तयार केली, घरच्या घरी बनवलेले. अर्धा टन ऊस घेतला होता, त्याचे डोळे काढून बनवलेले आहेत. हे बघा, अतिशय चांगल्या प्रकारे. अजून पण काही कोंब छोटे आहेत. हे बघा, हा अतिशय छोटा आहे अजून. हे बघा, याच्या मुळ्या सुटल्यात, कोंब पण आलेला आहे. हे काय मोठे झालेत, साधारणतः 4 इंचाच्या आसपास आहे. हा एक अर्ध्या फुटाच्या आसपास असे आलेत. काही जास्त, काही कमी झालेत, पण सर्वसाधारणपणे सर्वच कोंब वरती आलेले दिसतात. स्टंप म्हणावा अशा इतक्या जाड नाहीत, पण आहेत, ठीक आहेत. 86-032 आहे. बघा, आपल्या शेतात केलेलं आहे, घरच्या घरी बनवलेलं आहे. जो ऊस असा वर राहिला आहे, त्याचं हे रोप येऊन, कोंब येऊन असं जळलं आहे उन्हामुळं. याला पाण्याची बसली नाही, पाणी बसलं नाही, याच्या मुळ्या वगैरे सुटले आहेत, परंतु हा बुरशी लागून जळलेला आहे. याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक वापरून देखील अशा प्रकारची बुरशी लागलेली आहे. तर असं का झालं असेल, कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. मला वाटतं आत्ता परत एकदा बुरशीनाशक आणि कीटकनाशक पेक्षा बुरशीनाशक देणं गरजेचं आहे असं वाटतंय मला. कारण बुरशी लागलेलीच आहे. हे बघा, बुरशी दिसते. या रोपाला लागले काय? नाही, या बाजूच्या रोपाला नाही लागलेली, पण बुरशीनाशक द्यावं लागणार आहे असं 100% असं वाटतंय मला. बाकी बघा, ह्या अशा प्रकारचे आहे. हे बघा, गुण आलेले आहेत. या बाजूला पण चांगले आहेत. हे बघा, आता तरी हा ऊस जरी एक कांडा जरी डोळावरती असला तरी पण चांगला आहे. टणक पद्धतीचं कोंब आहेत. हे बघा, असं अजून एकदम बारीक आहेत, एकदम बारीक उगवून यायला लागलेत. हे पद्धतीचे मस्त आलेले. या बाजूला पण आहेत तसं. हे बघा, तिकडेपर्यंत दिसेल तुम्हाला, तिथं पण आहेत. हे बाजूने कोंबड्या घराजवळ असल्यामुळे कोंबड्या जाऊ नये म्हणून असं केलं आहे, जेणेकरून कोंबड्या उकरणार नाहीत. कोंबड्या जर आल्या तर हे उकरून काढते. ह्याच्या खाली आपण हे पोतं टाकलेलं आहे असं, जेणेकरून आपल्याला परत त्रास होणार नाही असं. बघूया मित्रांनो, अजून 15 दिवसांनी याचा रिझल्ट कसा येतोय. याला परवा दिवशी 19 फवारलेला आहे. आता बुरशीनाशक आणि ह्युमिक ॲसिड टाकावं असं माझं मत आहे. मित्रांनो, काय करावं, टाकावं किंवा नको, ह्युमिक ॲसिड आणि बुरशीनाशक वापरावं किंवा नको? बुरशीनाशक तर यासाठी वापरायचं आहे की हा कोंबाला इथं आपल्याला बुरशी दिसते म्हणून. बाकी ठीक आहे. मग साधारणतः 4000 रोपं आहे. यापैकी आपल्याला 3500 रोपं तर आपल्या हाताला लागतील असा माझा अंदाज आहे. बघूया, आणखी 15 दिवसांनी ते 20 दिवसांनी आपल्याला समजेल किती रोपं आहेत, काय आहेत. यामध्ये आपल्याला विरळणी करावं लागणार आहे लागण करताना. जे मोठी रोपं आहेत त्याची लागण करून घ्यावी लागेल, छोटी रोपं आहेत ते दुसऱ्या प्लॉटमध्ये लावावं लागतील. बघूया काय काय होतं आहे. आत्ता कोणते औषधे आणि कोणते खतं द्यावीत याबद्दल मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करा. तुम्ही काय करता, तुम्ही कोणते औषध देता, कोणते खतं देता,
जेणेकरून आणखी स्टम चांगल्या प्रकारे बनवून रोप आपल्याला चांगले मिळतील. हे आपणच करून आपल्याच शेतात लावायचे. बघूया काय होतंय. धन्यवाद.